श्री दत्त, मी पूजा वाळके गृहलक्ष्मीमध्ये तुमचं स्वागत करते। मी आज माझं इव्हनिंग रूटीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे। तर इथे भाकरी चालल्यात माझ्या। मी आज पहिल्यांदा भाकरी करते आणि परत भाजी वगैरे परत करणार आहे। तुम्हाला वाटेल पहिल्यांदा भाकरी करते म्हणजे काय पहिल्यांदा करते काय, तर तसं नाही। पण मी भाजी भात आधी करून घेते आणि नंतर भाकरी करते। पण आज मी भाकरी आधी करते, भात लावलाय, भाकरी आधी करते आणि मग भाजी आणि ठेचा करायचा आहे। मुळात मला ठेच्याची रेसिपी शेअर करायची तुमच्याशी, तर ती मग शेवटी करायचं आहे। तव्यावर ठेचा करायचा आहे, त्यामुळे मी भाकरी आधी करून घेते। गेल्या वर्षी आमची ट्रिप गेली होती, तर सांगायचं कारण असं की त्या ट्रिपला जाताना मी असं ठेचा चपात्या सगळं असं करून नेलं होतं। तर तो ठेचा सगळ्यांना खूप आवडला होता आणि सगळे मध्ये सांगत होते की तू ते आज ठेचाची रेसिपी शेअर कर म्हणून। पण करते म्हणून राहूनच जात होतं। तर फायनली म्हणलं आज आपण ठेचा करूयाच। हा माझा लोखंडाचा तवा आहे, त्यामुळे थोडीशी भाकरी करपल्यासारखी दिसते, पण मला अशी भाकरी खरपूस भाजायची सवय आहे। अशा प्रकारे मी सगळ्या भाकरी बनवून घेते आधी आणि मग आपण ठेचा बनवायला चालू करूया। तुम्ही नक्की असा ठेचा बनवून पहा, खूप टेस्टी होतो। अशी तोंडाला चव नसेल ना तरी तोंडाला चव येईल असा ठेचा होतो। पहिल्यांदाच असे रूटीन वगैरे मी काहीतरी शेअर करते, तर आय होप सगळ्यांना आवडेल की मी काय म्हणजे स्वयंपाक वगैरे कसा बनवते, काय बनवते। प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते स्वयंपाक बनवायची, तर माझी पद्धत ही अशी आहे। तुम्हाला कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा। अशा प्रकारे आपली भाकरी पण टम्म फुगलेली आहे। तर चला, ठेच्यासाठी साहित्य काय काय घेतलं आहे बघा। मी शेंगदाणे घेतलेत 1 वाटी, 5-6 मिरच्या घेतल्यात आणि लसणाच्या पाकळ्या घेतल्यात 7-8 आणि कांदा चिरून घेतलाय। 4 कांदे चिरून एकदम बारीक कट करून घेतले। टोमॅटो 4 बारीक कट करून घेतले। टोमॅटो मोठे होते म्हणून 4 घेतलेत। छोटे टोमॅटो असतील तर अजून 2 जास्त ॲड करावे लागतील। टोमॅटोचा ठेचा आहे त्यामुळे टोमॅटो जास्त वापरावे लागतील। तर पहिल्यांदा मी एकदम बारीक गॅसवर शेंगदाणे छान खरपूस असे भाजून घेणार आहे। एका टायमाला आपल्याला 2 कामं करायची सवय असते बरं का। तर इकडे मी भाजीची तयारी करते वाटणाची, इकडे ठेच्याची तयारी करते, जेणेकरून फटाफट आपला स्वयंपाक होईल आणि आपला वेळही नाही वाया जाणार। शेंगदाणे थोडे भाजत आले की त्यात अर्धी पळी तेल टाकणार आहे मी, जेणेकरून शेंगदाणे असे कुरकुरीत होतील एकदम। आपले छान खरपूस भाजून झालेत, तर आता मी वाटीत काढून घेते एका आणि लसूण आणि हिरवी मिरची जी घेतली आहे ती छान परतून घेणार आहे। यात तुम्ही 2 पद्धतीने ठेचा करू शकता। एकतर शेंगदाणे वाटून घ्यायचे फक्त आणि हे बाकी सगळं मटेरियल आहे ते तव्यात परतून घ्यायचं छान आणि त्यातच तांब्याने रगडतात ठेचा, तसा रगडू शकता। नाहीतर मी आत्ता करते की हे लसूण आणि हिरवी मिरची आणि शेंगदाणे ते मिक्सरला वाटून घेणार आहे आणि टोमॅटो आणि कांदा छान परतून घेणार आहे आणि त्यात मग ते वाटण केलेलं टाकणार आहे। एकदम भारी होतो ठेचा आणि मग थोडंसं रगडून घेणार आहे तव्यावर ठेचाचा फ्लेवर यायसाठी। एकीकडे ठेच्याची तयारी चालली आहे, एकीकडे भाजीच्या वाटणाची तयारी झाली आहे आपली। आता दोन्ही पण मिक्सरला लावून घ्यायची आणि मग आधी ठेचा करून घ्यायचा, मग भाजी करून घ्यायची, अशी फटाफट कामे उरकायची।
आपल्या मिरच्या आणि लसूण थोडासा भाजत आला की मग त्यात थोडंसं तेल टाकायचं। मिरच्या आणि लसूण आपलं छान परतून झालं आहे। आता मी तेल टाकणार आहे तव्यात थोडंसं आणि मग जिरे टाकणार आहे त्यात आणि कांदा छान परतायला ठेवणार आणि लसूण आणि हिरव्या मिरच्या शेंगदाणे आहे ते वाटण काढून घेणार। कांदा मी छान बारीक कट करून घेतला आहे जेणेकरून एकदम असा गुलाबी परतून होईल छान आणि दाताखाली पण नाही येणार जास्त, त्यामुळे एकदम बारीक कट करून घेतला आहे। कांदा बघा किती छान गुलाबी मस्त परतून झाला आहे। तर आता टोमॅटो टाकून घेणार आहे मी। टोमॅटो पण छान मिक्स करून घेणार। टोमॅटो मिक्स करून झालं की मग थोडीशी हळद आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आणि जे आपण वाटण करून घेतले लसूण हिरवी मिरची आणि शेंगदाणे तर ते वाटण टाकायचं त्यात आणि छान परतून घ्यायचं। व्हिडिओ खूप मोठा होत होता त्यामुळे थोडासा फास्ट केला आहे मी इथे, नाहीतर म्हणतात इतका हात फास्ट कसा चालतो। हात वगैरे काही फास्ट चालत नाही एवढा, व्हिडिओ फास्ट केला आहे मी त्यामुळे इतकं पटापट म्हणजे दिसते हालचाल त्या व्हिडिओमध्ये। दिसायलाच किती भारी दिसतोय बघा ठेचा, एकदम अशी तोंडाला चव येईल असा भारी ठेचा होतो। सगळं मॅश केल्यासारखं करते जेणेकरून सगळं एकजीव होईल। 2 ते 3 मिनिटं झाकून ठेवला होता ठेचा आणि आता ह्या फुलपात्राने थोडंसं असं मॅश करणार आहे। जे टोमॅटो आहे ते छान विरघळलं पाहिजे त्यात, त्यामुळे असं मॅश करून घेते। खूपच भन्नाट ठेचा होता असा, नक्की ट्राय करा। मी तर भाजीची तयारी करते, आता भाजी करून घेणार आहे। तर तेल ओतले, जिरे टाकलेत आणि वाटण काढले ते वाटण टाकले। मी हादग्याच्या शेंगाची भाजी करते आज। आमच्यात म्हणजे रस्सा भाजी लागतेच संध्याकाळी, त्यामुळे ही रस्सा भाजी आणि ठेचा भात भाकरी असा आमचा आजचा मेनू आहे। छान परतून घेतलं, हळद तिखट टाकलं, मसाले काही रोजचे रोज वापरत नाही मी, फक्त काळं तिखट टाकलं, झाली भाजी तयार। छान वाटणाला तेल सुटले आपल्या, मसाला जो परतला आहे त्याला। आता शेंगा टाकणार, त्यात पाणी टाकणार, मीठ टाकणार, कूट टाकणार। तर तुम्हाला टोमॅटोचा ठेचाचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा। असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी परत उद्या हजर राहीन। तोपर्यंत बाय बाय, श्री स्वामी समर्थ।